रे बरं तुझा रे अरे किती जाणतो अहो बरे प्रॅक्टिस होता वर्ल्ड गाणं आणि प्रॅक्टिस होता काय पंचर झालं गॅसोट आहे म्हणजे सायकलीचं अरे सायकले कुठे आहे रस्ता आहे सांगा ना आहेस का सायकल सोड रे सायकले असतो तुझी गाडी असतो ऑल्टो राहणार रे ऑल्टो कुठे आहे रस्ता आहे गॅसोट आहे रे आता काय कळलंय बघा बसची चोट आहे लास्ट बसी कुठे आहे रस्त्यात तू बोलायचा बसची तू झाला गॅसोट असतो रे तो अरे खाली भेगाचो टायर पंचायत आहे फर्स्ट टाइम आहे कॉल मध्ये अरे सांग किती जाणतो हा क्रेकिट आहे झाला मरे बॅग खांदाला नाही ते स्वतःला नयता होईतो मरे तुका लागत होतो तू सो ऐकीची तिने सगळे सामान काढले पण ती बेगा काढली सो ते ओढून होईता न अशकून ओढून दिली काय रस्ते आहे मग हातवर तपला पंचायत होय सारखं करून दिला होय अरे काय प्रॅक्टिस होईतो नाही कॉल करतो होय क्रिकेट प्रॅक्टिस होय क्रिकेट रे तू वरून ना तू क्रिकेट हेड म्हणून हॅटो क्रिकेट हॅटो मुकवायचा आता अरे बाबा क्रिकेटी गेले रक्ता गेलो शापाय येसोलो क्रिकेट प्लेयर पहिलो ते शापाय शापाय प्लेयर आलो हे शापाय काय न मगे शापाय मुकार कळलं मरे राजाबले हेडा राजाबले बाबा राजाबले इतू लेता बाबा ये शापाय ते पहिले रासा बघले जाणते बाशू पहिली रासा जोगरो जुजा करू हुशार आलो मरे होय रे जोगडी किती जातात तू खबर आहे खबर ते झाले अरे तो देखी गेम असता मरे गेम हेटालो कळतो का राजा गेले आणि ते शापाय गेले होय राजा गेले शापाय गेम असताली होय गेम असताली हेटा मरे आउट दिताय मरते का आ इतल्यान हाट म्हणा का मगे शापाय मरे राग येताला कळतो का ते तुझे शापाय चिटिंग होताले होताले इतकं लागो चुकरी जाता आणि आऊ मोठे ते झोगडो मरे हुशार आलो म्हणून ये का ये शापाय बरो हुशार अरे हुशारू अरे तुझे शापाय सांगा हुशार असतो मागे शापाय हानू होय तुझ्या ओळलो मागे शापाय कळलो का सोप ते हे तू लेड ओळखला बाबा त्याको जामडू तू ओळलो रे नॉलेज इन क्रिकेट नॉलेज ना हुशार होय ज्ञान हुशार कळतो का आता क्रिकेट बॉल कसा असता होय तो बॉलापासून तुका ए टू फॉर्मला पासून बरं ए टू झेड अरे वयल्यान काय नो ते म्हाकाय सांगला हा तेणे किती मोठा सोगले बरास किती सांग आय एव्हर रेडी बेट रे बाबा किती मोठे हा निगो क्रिकेट सोगले बरा दोरी होय तुगे शापाय सोगले सांगितला होय बरो शापाय चोयता टेस्ट कोण चोयता तुगे शापाय बरो बरे हुशार बाई बाबा एक सांगू आमगे इंडियेक पयली वर्ल्ड कप कोण हाडले की तू बोलय तू सो कोणाक पडले कप देव रे कप देव दुसरे वर्ल्ड कप कोण हाडले दुसरे वर्ल्ड कप तू इतलो हेड म्हणून सोजमो ना हेड सांग रे धोनी बाबा धोनी हुशार ये शापाय बरो हुशार पूण ये का गेलो शापाय बरो वर्ल्ड प्लेयर अरे क्रिकेट टीमी सिलेक्ट जावपाक चुकलो क्रिकेट टीमीक म्हणजे इंडिया हय इंडियाक होय बेस्ट मरे होय पूण बोला माश्चा ये बॉला लागून चुकलो एक बॉला लागून बाबा सारखी जाणटू चोय आता हाली बरे सिलेक्शन आले इंडियन टीम वर्ल्ड कप सिलेक्शन आले वर्ल्ड कप बरे होय आपल्या शाबाश रेडी होय अरे साल किती हाल सिलेक्शन आणि तेंगे कोचान आज मॅच दवरली होय आणि सांगिले जो कोण बरो खेळटा तेका आपण हाल्या सिलेक्ट कोता होय वर्ल्ड कप सिलेक्ट कोता म्हणून तू मॅच बरो खेळाय आमगे शाबाश रेडी पॅड्स हेल्मेट ग्लाव्स सपोर्टर बी सगळं रेडी शाबाश गेलो बॅटिंग करू गेस फोर 6 बॉल घायलोले 4-6 सिंगल डबल आणि 3 रन्स बी काय ना 4-6 अरे 4-6 मारता नव्हतो होय जरा ते तो क्रिकेट किती खेळणार ते मग ते पळणार अरे ते चीज आहे ते खबर ना तुका मागे एक बॉल घायलो मी सांगतो बॅटिंग करून राव शापाय बॉल गेलो आमगे शापाय शॉट मारलो चोय बॉल वर गेलो इतू वर गेलो इतू वर गेलो वयर गेलो मागीर बोलवेल ना
येईल ना जोईता आता बॉल गेल हुई येईना जोईताय बॉल येईना ना होय होय येईना कोचा येईल रात कोचा काय गिरवाले हा नाही कोचा गीत म्हणला तू डिसमिस तू कापून सिलेक्ट को ना मला लागलो बाप ये शापाय माझे सॅड झाले रे असो हाय झाल किती आहे नाही जाऊ ना रे हा कोई ना रे गे शापाय के माझे फीलिंग ये रे माहिती रो कोचा बोलून घ्या रे शापाय वर्ल्ड गानू कोच तुमचा सिलेक्ट किती आहे कोणा कोचा की साइड ते खबर ना तुका अरे तू या बॉल मालो तो ओर गेलो ना सांडवलो तू बॉल तो खबर ना ओर गेलो अजून येईल ना आणि खाली आता आपण सिलेक्ट केलो आणि तू मालोले बॉल इसका ओर असो सफॉल पडो नाही होय होय आपल्या लुकसोन ते लागलो तुका आपण सिलेक्ट करा एकाच लागून एक बॉला लागून हे पाय टीमीतलो त्या बॉला लागून बाहेर काढलो हे सोय रा रे मग ते कळलं आता बॉल ते बाहेर वयर मारलो होय तो हुई गेल रे बॉलो मग खबर ना मरे आता मग जितून को पडलं हुई गेलो बॉलो तू आता सांगता न रे तुगे शापाय क्रिकेटी सगळे ए टू झेड बरा बडो होय बाबा. उच बॉल माल्या उच्चा होईता आणि उच्चान शॉट माल्या उच्चा होईत मला म्हणून पासून उभं राहनो मागे राजा कोमला उभं राहता होय पण त्याच म्हणून तुगे शापाय सगळ्या खबर आहे नो होय आणि तुगे मालो तो बॉल तुगे शापायन मालो तो बॉल वर गेलो तो होय, होय. गेल का मोच आणि तुगे शापाय जायचं हा.